नमस्कार मित्रांनो, डॉक्टर नागरेकर या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बरेच दिवस झाले आपण काही रेसिपी बनवलेली नाही आहे, तर आज आम्ही एक रेसिपी घेऊन आलो आहे. थंबनेलमध्ये तुम्ही बघितलं असेलच की कोकमाचा काढा. आता कोकमाचा काढा आम्ही बनवण्याच्या मागचं कारण एक आहे की आम्हाला अशी रेसिपी बनवायची होती की जी टेस्टी पण असेल, म्हणजे चवदार पण असेल, आणि त्याच जोडीला ती काही आजारांवरती सुद्धा काम करत असेल आणि काही आजारांचं विशेष औषध सुद्धा असेल. तर म्हणून आम्ही आज कोकमाचा काढा बनवणार आहे. मित्रांनो, मी कोकणातला आहे. कोकमाची कढी कशी बनवतात हे मला चांगलंच माहिती आहे, आणि आम्ही जे बनवणार आहे त्याला कढी बोलता येणार नाही, म्हणून मी त्याला काढाच म्हणत आहे. तर आज आपण ही रेसिपी कशी बनवणार आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. पण त्या अगोदर आपण थोडं जाणून घेऊया कोकमाबद्दल. मित्रांनो, कोकम जे असतं ना ते थोडं गरम असतं. आपल्याला वाटत असतं कोकम हे थंड आहे, पण नाही मित्रांनो, कोकम हे गरम आहे. गरम बरोबर ते वात कमी करणारं आहे आणि कफ कमी करणारं आहे. कोकम हे गरम असल्या कारणाने ते पित्त वाढवतं आणि वाताला आणि कफाला कमी करतं. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की कोकम जे असतं ना हे कफापेक्षा वाताला नेहमी कमी करणारं असतं. त्याच्यामुळे वाताचे जे काही विकार असतात त्याच्यामध्ये कोकमाचा थोडासा फायदा होतो. पण या ठिकाणी एक गोष्ट आणखीन एक लक्षात ठेवण्यासारखी आहे की कोकम हे ड्राय असतं. म्हणजे तुम्ही कधी पण बघा, तुम्ही जर कोकम सरबत जर कधी प्यायला असाल किंवा कोकम नुसतं खाल्लं असेल तर जीभ कशी पूर्ण सुकून जाते, जिभेमध्ये थोडासा वृक्षता आपल्याला जाणवते. म्हणून ही रेसिपी आपण अशा पद्धतीमध्ये बनवत आहोत की कोकमाचे जे उष्ण गुण आहे आणि जो वृक्ष गुण आहे त्याला काउंटर करेल आणि त्याचा आपल्या शरीराला चांगला फायदा होईल. आता विशेष करून ही जी रेसिपी आहे ही स्त्रियांसाठी आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला असं होत असतं की पाळी येण्याची जी तारीख असते ना ती पुढे जाते. काही स्त्रियांना पाळी वेळेवरती येतही नाही आणि खूप महिने पुढे जात असते. मग काही गोळ्या घ्याव्या लागतात, त्या गोळ्यांचे साईड इफेक्ट असतात. तर तसं काही करण्यापेक्षा हा जर काढा जर तुम्ही घेतलात तर पाळी येण्याचे चान्सेस हे खूप चांगले असतात आणि खूप चांगल्या प्रकारे आणि हेल्दी राहून पाळी व्यवस्थित येऊ शकते. तर त्याच्यासाठी स्त्रियांनी हा काढा नक्की घ्यावा. त्यानंतर ह्याचा आणखीन एक फायदा असतो, तो म्हणजे हे भूक वाढवणारा काढा आहे. म्हणजे जर तुम्हाला भूक लागत नसेल तर जेवणाच्या 5 मिनिटं अगोदर हा काढा प्या, तुम्हाला चांगली भूक लागेल. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा फायदा याच्यामध्ये आहे, ते म्हणजे हे वाताच्या विकारांवरती खूप चांगलं कार्य करतं. जर एखाद्याला वाताचा काही विकार असेल, वाताचा विकार म्हणजे फक्त सांधेदुखी दुखतात असं पकडू नका. वाताचा विकार म्हणजे तुम्हाला पोटामध्ये जे गॅसेस होतात ना ते सुद्धा वातामुळेच होत असतात. मग ते गॅसेस कमी करण्यासाठी सुद्धा आपण या कोकमाच्या काढ्याचा वापर करू शकतो. या कोकमाच्या काढ्यामध्ये आम्ही काही इन्ग्रेडियंट ऍड केलेले आहेत. जसे की कोकम हे उष्ण आहे, मग त्याची उष्णता कमी करण्यासाठी आम्ही त्याच्यामध्ये वरतून काही प्रमाणामध्ये कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीर थंड असते, त्याच्यामुळे ती कोकमाच्या उष्ण या गुणाला काही प्रमाणामध्ये काउंटर करते. त्यानंतर कोकम हे वृक्ष असतं, तीक्ष्ण असतं, म्हणून आपण त्याच्यामध्ये तूप टाकत आहोत, जेणेकरून कोकमाचा जो वृक्ष गुण आहे तो तुपाच्या स्निग्ध गुणाने काउंटर होईल. आणि अशा प्रकारे तुम्ही ज्या वेळेला हा कोकमाचा काढा घ्याल ज्याच्यामध्ये कोथिंबीर आहे, तूप आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पूर्णपणे आंबटपणा त्याचा कमी होण्यासाठी आम्ही त्याच्यामध्ये गुळही टाकत आहे, जिरं घालत आहे, ज्याच्याने चव चांगली वाढणार आहे. तर अशा प्रकारचा काढा जर तुम्ही करून घेतलात तर तुम्हाला तो चवदार सुद्धा लागेल, तुम्हाला तो प्यायलाही आवडेल, तुमची भूक वाढेल. आणि ज्या स्त्रियांची मासिक पाळी वेळेवरती येत नाही त्यांच्यासाठी सुद्धा हा खूप फायदा देणार आहे. स्त्रियांसाठी विशेष करून मी सांगेन की हा काढा दररोज घेण्याची गरज नाही आहे. पाळी जर येण्याची तारीख जवळ आलेली असेल आणि जर ती येऊन गेलेली असेल आणि तुम्हाला बरेच दिवस झाले पाळी येत नाही किंवा लवकर आणायची असेल तर हा काढा 1 दिवस आड करून घ्या, आणि तो पण दिवसातून एकदाच घ्या, कारण हा प्रचंड तीक्ष्ण असतो. याच्याने काय होतं की आपल्याला तोंड येण्याची शक्यता खूप जास्त असते, शरीरामध्ये उष्णता वाढण्याची शक्यता जास्त असते. म्हणूनच आम्ही याच्यामध्ये कोथिंबीर आणि तूप हे त्याच्यामध्ये ऍड करत आहे, जेणेकरून उष्णता वाढणार नाही आणि तुम्हाला काही त्रास होणार नाही. तर ही रेसिपी कशी बनवायची हे आपल्याला डॉक्टर सुमित्रा नेहमीप्रमाणे दाखवतील. तर चला आता अजिबात वेळ न घालवता आपण बघूया ती कशी बनवायची. नमस्कार, माझं नाव आहे डॉक्टर सुमित्रा पाटील.
माझंही यूट्यूबवरती चॅनल आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक भेटून जाईल। माझ्या चॅनलवरती तुम्हाला हेल्थशी रिलेटेड, ब्युटीशी रिलेटेड आणि आयुर्वेदाशी रिलेटेड इन्फॉर्मेशन आणि रेसिपीज बघायला मिळणार आहेत। एकदा जाऊन नक्की व्हिजिट करा। जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर माझ्याही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आज मी तुम्हाला कोकम काढा बनवून दाखवणार आहे। तुम्ही या काढ्याला बहुगुणी काढा असेही बोलू शकतात। ज्याप्रमाणे हे महिलेला फायदेकारक आहे त्याप्रमाणे हे प्रत्येक पुरुषालाही फायदेकारक ठरू शकतं। ॲज युजुअल रेसिपी करताना मी तुमच्याशी याचे बेनिफिट्स पण शेअर करणार आहे। आता जाऊया आपण आपल्या रेसिपीकडे। सर्वप्रथम आपल्याला असे 7 ते 8 कोकम घ्यायचे आहेत। हा काढा मी 3 जणांसाठी बनवत आहे, त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या घरात माप घेऊ शकता। जवळजवळ 1 कपभर पाण्यामध्ये आपल्याला हे 1 ते 2 तासापर्यंत भिजत घालायचे आहेत। कोकमामध्ये भरपूर प्रमाणामध्ये बी कॉम्प्लेक्स आहे, विटॅमिन सी आहे, त्याच्यामध्ये मॅग्नीज आहे, मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे आणि यासारखी खनिजे आपल्या शरीरातली इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी आपल्याला मदत करतात। 1 तास झालेला आहे। आता या कोकमला आपण छान कुचकरून घेणार आहोत की जेणेकरून याच्यातला सगळा रस या पाण्यात उतरून जाईल आणि मग आपल्याला नंतर हा सगळा रस गाळून घ्यायचा आहे। जर कोकमाच्या गुणधर्माबाबत बोलायला गेलो तर कोकमामध्ये अँटीफंगल आणि अँटीऑक्सिडंट हे गुणधर्म आहेत। हा काढा बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे, अर्धा वाटी गूळ मी इथे घेतलेला आहे। तुम्हाला असा काळसर गूळ घ्यायचा आहे। थोडासा जो पिवळा गूळ असतो त्याच्यावरती रासायनिक प्रक्रिया केलेली असते। मग आपण इथे घेणार आहोत 1 चम्मच जिरं, नंतर मी थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि जो कोकमाचा रस आपण बाजूला काढून घेतला होता। ही सगळे साहित्य आपल्याला हा काढा बनवण्यासाठी लागणार आहे। सर्वप्रथम आपल्याला असं एक पातेलं घ्यायचं आहे। तुम्हाला हे जे पातेलं आहे ते स्टेनलेस स्टीलचं किंवा आयर्नचं वापरायचं आहे, म्हणजे लोखंडाचं वापरायचं आहे। तुमच्या घरातली जेवढे ॲल्युमिनियमची भांडी आहेत ती सगळी बाजूला करा। जर तुम्हाला तुमची हेल्थ चांगली ठेवायची असेल तर मी आता या पातेल्यामध्ये जो आपण रस बाजूला काढून घेतला होता तो ॲड केला आहे आणि त्याच्याबरोबर 1 ग्लास भरून पाणी ॲड केलेलं आहे। कोकमाचे वृक्ष आणि तीक्ष्ण हे गुण असल्यामुळे आपण याच्यामध्ये तूप ॲड करणार आहोत की जेणेकरून या काढ्याची आपल्याला स्निग्धता वाढवता येईल। मग आपण याच्यात ॲड करणार आहोत 1 चमचा जिरं। हे जे काढा आहे हे तुम्हाला तुमची भूक वाढवण्यासाठी मदत करणार आहे, तुमची अन्नाची रुची वाढवण्यासाठी मदत करणार आहे। कोकमचा आंबटपणा कमी करण्यासाठी आपण याच्यात घालणार आहोत अर्धा वाटी गूळ। जर तुम्हाला बीपीचा किंवा डायबिटीसचा त्रास असेल तर तुम्ही याच्यात गूळ हा कमीच वापरायचा आहे। हा जो काढा आहे याला तुम्ही कार्डिओ टॉनिक असेही नाव देऊ शकतात, कारण की तुमच्या शरीरातलं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण हे कमी ठेवण्यासाठी हे मदत करणार आहे। तुमच्या शरीरातली इन्सुलिनची जी लेवल असते ती नियमित ठेवण्यासाठी मदत करणार आहे। छान 1 ते 2 वेळा उकळी आल्यानंतर मग आपण याच्यात ॲड करणार आहोत थोडीशी कोथिंबीर। मला स्पेशली कोथिंबीर खूप आवडते म्हणून मी थोडी जास्त कोथिंबीर घातलेली आहे। कोथिंबीर घातल्या कारणामुळे याच्यातला जो उष्ण गुण आहे तो पण सप्रेस केला जातो। अशा प्रकारे आपण थोडंसं गूळ वापरून, जिरं वापरून, थोडीशी कोथिंबीर वापरून त्या कोकमाच्या रसाला काढ्यामध्ये रूपांतर केलं आहे। महिलेनेही घेऊन बघा, पुरुषांनीही घेऊन बघा, खूप चवीला टेस्टी आहे हा काढा। फक्त 5 मिनिटं लागतात हा काढा तयार करण्यासाठी। जर तुम्हाला अजीर्णाचा त्रास असेल, जर तुम्हाला तुमची आतड्यांची कार्यक्षमता चांगली ठेवायची असेल तर नक्की तुम्ही हा काढा घरी तयार करा आणि ट्राय करा। हा झाला आपला बहुगुणी कोकमाचा काढा तयार। जर तुम्हाला आमची इन्फॉर्मेशन आवडली असेल, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही लाईक करा आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन माझ्या चॅनललाही नक्की व्हिजिट द्या। भेटूया आता आपण आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये। तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा। थँक्यू सो मच। ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही तुमच्या घरी बनवून नक्की बघा आणि त्याची चव कशी आहे, त्याच्याने तुम्हाला फायदा झाला का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। आणि मित्रांनो, डॉक्टर सुमित्रा पाटील यांनी आपल्यासाठी ही रेसिपी बनवून दाखवली आहे, तर कृपया त्यांचं सुद्धा चॅनल नक्की सबस्क्राईब करा। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा।